या ठिकाणी राईट कॉर्नरला बाद करण्यामध्ये यश येतंय. एक मोहरा कारत एक गुण मिळतोय. नवलाई नाचणे संघाला यावेळी प्रत्युत्तर दाखल केले जाते ओम साई मिरजोळे संघाकडून. यावेळी पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केले जाते जर्सी क्रमांक 11 याच्या माध्यमातून. एक उंच पुरा असा चढाईपटू राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई मिडल कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय. श्रेयसजी बरगुडे इथे टोटल मारण्याचा प्रयत्न केला जातोय परंतु प्रयत्न मात्र या ठिकाणी फसतोय. मी अरुणदादा झोरे यांना विनंती करतो की श्रेयसजी बरगुडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करावा. रत्नागिरीमध्ये कबड्डी या क्षेत्रामध्ये नाव गाजलेले असे हे श्रेयसजी बारगुडे. त्यांनी मंडळासाठी खूप असं मोलाचं सहकार्य केले आहे आणि याच करता आम्ही त्यांचा सन्मान हा इथे करीत आहोत. मी अरुणदादा झोरे यांना विनंती करतो की त्यांनी श्रेयसजी बारगुडे यांचा शाल श्रीफळ देऊन पुरस्कार करा. यावेळी थर्ड रेड असेल ओम साई मिरजोळे संघासाठी. यावेळी अँकल होल्ड रायडर इथे बाद एक मोहरा कारत एक गुण मिळतोय नवलाई नाचणे संघाला. इथे देखील खंडऱ्याची घंटी असेल नाचणे संघासाठी. या ठिकाणी पॉइंट घ्यावा लागेल. फ्रंट ब्लॉक येतोय सांघिक खेळाचं प्रदर्शन इथे पाहायला मिळतंय ओम साई मिरजोळे संघाकडून. सत्कार करताना रायडर इथे बसला आणि मैदानाच्या बाहेर जाऊन बसला. धन्यवाद. कारवांची भिंत आहे ऋषी उचलला होता. यावेळी पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक 11 याच्या माध्यमातून. टेक्निक पण तेवढी या ठिकाणी वारंवार चढाया केल्या जात आहेत. दोन अशी फील्ड सजवली जाते जर्सी क्रमांक 11 याच्यासाठी. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई बोनस मारण्याचा दावा केला जातोय. मिड लाईनला येऊन थांबतोय. या ठिकाणी एका बोनस गुणांची कमाई केली जाते नाचणे संघाकडून. प्रत्युत्तर दाखल मिडल कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. कोपरा रक्षकाकडून चूक केली जाते. एक मोहरा कारत एक गुण मिळतोय ओम साई मिरजोळे संघाला. यावेळी चढाईसाठी सज्ज होतोय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 11. मिडल कव्हरला हँड टच मारण्याचा प्रयत्न केला जातोय जर्सी क्रमांक 11 याच्याकडून. इथे रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. यावेळी फ्रंट ब्लॉक येतोय रायडर इथे बाद एक गुण मिळतोय नाचणे संघाला. यावेळी प्रत्युत्तर दाखल केलं जातंय नाचणे संघाकडून जर्सी क्रमांक 8 याच्या माध्यमातून. यावेळी आपली रेड व्हॅलिड केली जाते आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. यावेळी प्रत्युत्तर दाखल केलं जाते ओम साई मिरजोळे संघाकडून. एक भारदार शरीरयष्टी असलेला चढाईपट्टू बॅकिंगला लावली जाते. मिडल कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय सक्सेसफुल. एक पॉइंट मिळतोय ओम साई मिरजोळे संघाला.
यावेळी खतऱ्याची घंटी असेल जर्सी क्रमांक 11 याच्यासाठी इथे पॉइंट घ्यावा लागेल अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल मित्रा. राईट कॉर्नरच्या बाजूने चाललेली चढाई हँड टच मारण्याचा प्रयत्न केला जातोय. फ्रंट ब्लॉक येतोय. या ठिकाणी सांघिक खेळाचं प्रदर्शन पाहायला मिळते. रायडर इथे फसला. यावेळी मैदानाच्या बाहेर जाऊन बसला. इथे मात्र नाचणे संघाचं हे वादळ क्षमवण्यामध्ये यश येत आहे ते निश्चितच ओम साई मिरजोळे संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल केले जाते जर्सी क्रमांक 5 याच्या माध्यमातून एक उंचपुरा असा चढाईपटू नाचणे संघाच्या क्रीडांगणामध्ये. इथे रेड व्हॅलिड केली जाते. क्रीडांगणामध्ये परततोय. यावेळी चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 2. 2-1-2-2 अशी फील्ड सजवली जाते. जर्सी क्रमांक 2 याच्यासाठी एक स्माइली चेहरा या ठिकाणी पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जाते ओम साई मिरजोळे संघाकडून. 2-2 अशी फील्ड सजवली जाते या चढाईपटूसाठी. या ठिकाणी फ्रंट ब्लॉक येतोय परंतु फ्रंट ब्लॉक फसतोय. एक गुण मिळतोय ओम साई मिरजोळे संघाला. यावेळी साखळी रचली गेली. रायडर जाईल. रायडर होईल बाद. एक गुण मिळतोय ओम साई मिरजोळे संघाला. चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 10. यावेळी निश्चितच ती मात्र नाचणे संघाकडे. इथे जर या चढाईपटूला टॅकल केलं गेलं ना तर निश्चितच या ठिकाणी 2 गुण मिळू शकतात. या ठिकाणी अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न केला जातोय. रायडर होईल बाद. सुपर टॅकल. 2 गुण मिळत आहेत नवलाई नाचणे संघाला. इथे चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 9. यावेळी रेड व्हॅलिड केली जाते. मिड लाईनला येऊन थांबतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जाते ओम साई मिरजोळे संघाकडून. यावेळी बॅकिंग लगावली जाते. यावेळी मिडल कव्हर कडून अँकल होल्ड केलं जाते. रायडर इथे बाद. एक गोल मिळतोय ओम साई मिरजोळे संघाला. इथे चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 5. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 2. नाचणे संघाकडून एक उंचपुरा असा चढाईपटू रेड व्हॅलिड केली जाते. मिड लाईनला येऊन थांबतोय आणि आपल्या क्रीडांगणात परततोय. इथे मात्र थर्ड रेड असेल. यावेळी टाइम आउट घेतला जावं लागेल. 2-1-2-2 अशी फील्ड सजवली जाते. महापुरुष पोलीस संघाच्या क्रीडांगणामध्ये मिडल कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय जर्सी क्रमांक 5 याच्या माध्यमातून. यावेळी या ठिकाणी 2 मोहरे गारद. 2 गुण मिळत आहेत ओम साई मिरजोळे संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल केले जाते जर्सी क्रमांक 1 घालून खेळणारा खेळाडू रोहन गमरे. ज्यानं रत्नागिरी जिल्ह्याचं नेतृत्व केलं असा खेळाडू रोहन गमरे या ठिकाणी बोनस गुणाची कमाई करून आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. इथे चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 5. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 11. यावेळी फ्रंट ब्लॉक येतोय.
धमाका. इथे 4 पॉइंट मिळत आहेत महापुरुष पोलीस संघाला. यावेळी प्रत्युत्तर दाखल केले जात आहे जर्सी क्रमांक 5 याच्या माध्यमातून. इथे जर आपल्या प्लेयर्सला रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच जर्सी क्रमांक 5 याला या ठिकाणी पॉइंट्स घ्यावे लागतील. आमच्या मराठी शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर यांच्याकडून या संपूर्ण स्पर्धेसाठी 1001 हे पारितोषिक देण्यात आले आहे. मंडळीच्या वतीने मी त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. यावेळी चढाईसाठी सज्ज होतोय रोहन गमरे. इथे सुपर टॅकलची संधी असेल निश्चितच ओम साई मिरजोळे संघाकडे. इथे राईट कॉर्नरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय रोहन याच्या माध्यमातून. यावेळी रेड वाईट करतोय आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. इथे मात्र खतऱ्याची घंटी असेल थर्ड रेड. इथे पॉइंट घ्यावा लागेल अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. 2-1 अशी फील्ड सजवली जाते. फ्रंट ब्लॉक येतोय रायडर इथे बाद. एक गुण मिळतोय महापुरुष पोलीस संघाला. चढाईसाठी सज्ज होतोय रोहन. यावेळी जर टॅकल केलं गेलं ना तर निश्चितच 2 गुण मिळाले असते, परंतु या ठिकाणी कोपरा रक्षकाकडून चूक केली जाते. 1 गुण मिळतोय महापुरुष पोलीस संघाला. यावेळी ऑल आउटचा खतरा असेल तो निश्चितच ओम साई मिरजोळे संघावरती. यावेळी फ्रंट ब्लॉक येतोय रायडर बाद. 1+2 3 पॉइंट्स महापुरुष पोलीस संघ रत्नागिरी. इथे चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 11. यावेळी मिडल कव्हर कडून चूक केली जाते. इथे 2 गुण मिळत आहेत महापुरुष पोलीस संघाला. यावेळी चढाईसाठी सज्ज होतोय उंच पुरा असा चढाईपटू महापुरुष पोलीस संघाच्या रत्नागिरी क्रीडांगणामध्ये. यावेळी चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 11. रेड व्हॅल्यूट केली जाते. मिड लाईनला येऊन थांबतोय. पुन्हा एकदा मिडल कव्हरच्या दिशेने चाललेली चढाई. यावेळी बोनस ऑफ असेल. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 5 ओम साई मिरजोळे संघाचा. यावेळी आपली रेड वाईट करून आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जातंय जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. रोहन गमरे चढाईसाठी या ठिकाणी सज्ज होतोय. 2-1 अशी फील्ड सजवली जाते रोहन याच्यासाठी. आता मात्र खतऱ्याची घंटी असेल ओम साई मिरजोळे संघासाठी. इथे पॉइंट घ्यावा लागेल अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. या ठिकाणी कोपरा रक्षकाला बाद करण्यामध्ये निश्चितच यश येते ते मात्र ओम साई मिरजोळे संघाच्या या खेळाडूला. यावेळी थर्ड रेड असेल महापुरुष पोलीस संघ. चढाईसाठी सज्ज होतोय. टोटल दावा केला जातोय. इथे राईडिंगला बाद केलं जातंय. 1 गुण मिळतोय महापुरुष पोलीस संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 5.
यावेळी पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 1 रोहन गवळे. यावेळी रेड व्हॅल्यू केली जाते. मिड लाईनला येऊन थांबतोय. आपल्या चढाईमधील जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी खर्ची पाडण्याचा प्रयत्न केला जातोय रोहन याच्याकडून. यावेळी चढाईसाठी सज्ज होतोय ओमसाई मिरजोळे संघाचा हा चढाईपटू. 2-1-2-2 अशी फील्ड सजवली जाते या चढाईपटूसाठी. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 11. इथे वारंवार चढाई केल्या जात आहेत जर्सी क्रमांक 11 याच्या माध्यमातून. यावेळी रायडर इथे बाद. एक गुण मिळतोय ओमसाई मिरजोळे संघाला. इथे थर्ड रेड असेल. इथे पॉईंट घेणं निश्चितच बंधनकारक असेल. यावेळी साखळी रचली गेली. रायडर इथे बाद. एक गुण मिळतोय महापुरुष पोलीस संघाला. इथे चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 1 घालून खेळणारा खेळाडू रोहन गमरे. या ठिकाणी रेड बेल्ट केली जाते. मिड लाईनला येऊन थांबतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. चढाईसाठी यावेळी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 2 ओमसाई मिरजोळे संघाकडून. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 1. या ठिकाणी वारंवार चढाई केल्या जात आहेत जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. यावेळी थोडीशी संत गतीने चाललेली चढाई जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 3. यावेळी मिडल कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय जर्सी क्रमांक 6 याच्या माध्यमातून. राईट कव्हरच्या दिशेने चाललेली चढाई इथे लेफ्टिंगला बाद करण्यामध्ये यश येतोय निश्चितच जर्सी क्रमांक 6 याला. यावेळी थर्ड रेड असेल. चढाईसाठी सज्ज होतोय जर्सी क्रमांक 7. इथे पॉईंट घेणं निश्चितच गरजेचं असेल जर्सी क्रमांक 7 यासाठी. फ्रंट ब्लॉक येतोय रायडर इथे बाद. एक गुण मिळतोय महापुरुष पोलीस संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. इथे सुपर टॅकलची संधी असेल.